संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। संजय राऊतमुळे त्याच्या भ्रष्टाचारामुळे पत्रचाळीतले लोक बेघर होते। बारसूला जाण्याआधी मालकाला घेऊन पत्रचाळीत जाऊन दाखव, कपडे फाडून तुला परत पाठवतील, असं नितेश राणेंनी म्हटलंय। आमच्या आशिष शेलार साहेबांनी विधिमंडळामध्ये एक माहिती उघड केलेली की मुंबईचे जे काही बसेस, VSTच्या बसेस विकत घेण्यासाठी किंवा जे काही विक्री केलेल्या त्या बसेस पाकिस्तानच्या कंपनीच्या कडून आणलेल्या होत्या। त्या पाकिस्तानचा एक कंपनी निवडून तो टेंडर त्या लोकांना दिलं गेलं होतं। मग तेव्हा तुम्हाला पाकिस्तान चालतो, तेव्हा तुला त्या मालकाच्या मुलाला बोलता येत नाही, तेव्हा तुझं थोबाड उघडत नाही, जीभ जड होत नाही। ते पाकिस्तानचा नका आणू, पण पाकिस्तानचा एजंटच आता संजय राऊत झाले असल्यामुळे त्याला काय पाकिस्तानमध्ये काय वाईट वाटणारच नाही। आणि संजय राऊताला एक सांगितलं, तुमच्या तोंडातून मराठी माणूस आणि मराठी माणसाचं हित ते तुमच्या तोंडातून काही चांगलं ऐकायला येत नाही, काय वाटत नाही। पत्राचारमध्ये काय राहणारे काय पाकिस्तानचे होते का? कुठून आणलेले ते? काय ते जिहादी होते का? 3,500-4 हजार कुटुंबियांना या संजय राऊत आणि त्याच्या पार्टनरमुळे पत्राचार मधल्या लोकांना आज ते बेघर झालेले होते। या लोकांनी भ्रष्टाचार केला म्हणून ह्याला 100 दिवस पत्राचारमुळे मराठी माणसं तिथे राहत होती। जाऊन विचारा त्याला। त्या संजय राऊतला सांगतो, तुझी हिम्मत असेल तर बारसू जाण्या अगोदर तुझ्या मालकाला घेऊन पहिला पत्राचारमध्ये जाऊन उभं राहून दाखव। नाही पत्रे तुझ्या तोंडावर मारले ना त्या लोकांनी तर मी नाव माझं बदलून टाकेन। एका बाजूला मराठी माणसाला बेघर करायचं, मुंबईतून हद्दपार करायचं, त्या नावाने भ्रष्टाचार करायचा आणि मोठे मोठे लेक्चर देतोय मराठी माणसाच्या नावाने। मोठा बेळगावला चाललाय मराठी माणसांसाठी। अरे तुझ्या बुडा खालच्या त्या पत्राचारमध्ये तू आणि तुझ्या त्या पाटकरनी जो भ्रष्टाचार केला त्या लोकांना त्यांचं घर सोडायला लागले, बिचारे बेघर झालेले रडत होती। तिथे किती महिला रडत होत्या। तिथे त्या मराठी माणसांना भविष्य अंधारात टाकलं या संजय राऊतनी। त्यांची हाय लागणार ह्याला आणि मोठा चालला मराठी माणसाबद्दल बोलायला। लाज वाटत नाही तुला? बारसूला जाणार, बेळगावला जाणार, पहिल्या पत्राचारला जाऊन आणण्याची हिम्मत दाखव। बॉडीगार्ड सोड, कपडे फाडून परत पाठवतील। स्वतःच बोलतो ना मी नागडा आहे, नागडात करून परत घरी पाठवतील तुला ते पत्राचारचे लोक। बोलतो काय 70% लोकांची सहमती नाहीये। तुला मोठं कळलं 70% लोकांची सहमती नाहीये। पहिला उद्धव ठाकरे, विनायक राऊत या संजय राऊतला सांगेन बाकी सगळे सोड, तुझ्या पहिला राजन साळवीचं समर्थन मिळवा। बाळासाहेबांच्या उशीतून तयार झालेला एक सिनियर आमदार आहे। 4-4.5 लाख लोकांमध्ये निवडून येतात। तुझ्यासारखं लाचारी करून निवडून येत नाही।
स्थानिक आमदारची भूमिका ही लोकांच्या बाजूनी आहे, भूमिपुत्रांच्या बाजूनी आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्या विनायक राऊतला सांगेन, तुमच्याच पक्षाचा आज तरी जो ठाकरे सेनामध्ये आहे त्याच ठाकरे सेनाचा आमदार काय बोलतोय ते पहिलं जाऊन त्याच्या घरी बसून ऐका. त्याच्या मनाचं परिवर्तन होतंय का बघा. तो लोकांचे हित मांडतोय, लोकांची बाजू घेतोय. बोलतो बाळासाहेबांच्या पासून आमच्याकडे असा प्रथा आहे की आदेश दिल्यावर आदेश ते बाळासाहेबांची गोष्ट आहे. उद्धव ठाकरेला त्याच्या मातुजीचा शिपाई त्याचा आदेश मानत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.